तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज मी बनवणार आहे चटपटीत ओली भेळ। तर ती म्हणजे आपण दिवाळीमध्ये जो चिवडा राहिलेला असतो त्यापासून मी आज चटपटीत ओली भेळ बनवणार आहे। तर आपल्याला प्रश्न पडतो की जो चिवडा उरलेला असतो त्यापासून काय करायचं। तर दिवाळीमध्ये चिवडा उरलेला असतो, पै पाहुण्याने दिलेला असतो, तर त्याचं काय करायचं। म्हणून मी आज चटपटीत आणि चमचमीत ओली भेळ बनवणार आहे। अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारी ही ओली भेळ आज आपण बनवणार आहोत। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे आपली ओली भेळ बनवण्यासाठी। तर दिवाळीमध्ये हा माझा चिवडा उरलेला आहे, तर या चिवड्यापासून आज आपण ओली भेळ बनवणार आहोत। तर हा मिक्स चिवडा आहे। तर आता आपण भेळ बनवायला सुरुवात करूया। इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि हे आहे टोमॅटो। तर टोमॅटो चिरूनच घेतलेला आहे। तर कोथिंबीर बारीक चिरलेली घेतलेली आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि ही आहे लाल मिरची पावडर, आपल्या टेस्टनुसार वापरायची आहे। आणि हे आहे सैंधव मीठ, काळं मीठ आणि जिरे पावडर। तर एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे, जास्त काही साहित्य वापरायचे नाही। अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे। चला मग आता आपण झटपट भेळ बनवायला सुरुवात करूया। आता इथे मी खोलगट एक भांडं घेतलेलं आहे। तर आपल्याला भेळ बनवण्यासाठी खोलगट भांडं पाहिजे। तर आता आपण यामध्ये हा चिवडा घालूया। तर हा मिक्स चिवडा आहे, तुम्ही बघू शकता। तर यापासून आता आपण भेळ बनवणार आहोत। तर खूप छान टेस्टी लागणार आहे, कारण की या चिवड्यामध्ये भरपूर असे जिन्नस आहेत। चटपटीत आपली भेळ बनणार आहे। तर पहिल्यांदा आपण घालणार आहोत कांदा। तर कांदा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता। तर आता टोमॅटो घालूया। तर नंतर आता आपण घालणार आहोत सैंधव मीठ। तर चिवड्यामध्ये तर मीठ असतेच, पण थोडंसं टेस्ट लागण्यासाठी आपल्याला काळं मीठ वापरायचं आहे। जर काळं मीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे रेग्युलर मीठ असतं तेही वापरू शकता। तर थोडंसं अगदी लाल तिखट घालायचं आहे, लाल मिरची पावडर। तर चिवड्यामध्ये ऑलरेडी आपलं तिखट आहेच, त्यामुळे बघूनच तिखट घालावे। नंतर इथे मी घालत आहे जिरा पावडर। तर टेस्टनुसार तुम्ही जिरा पावडर इथे वापरू शकता। तर नंतर इथे मी घालत आहे चिंचेचा कोळ। तर चिंचेचा कोळ आलाच, ओली भेळ म्हटलं का आलाच। तर खूप छान टेस्टी लागते चिंचेचा कोळ वापरल्यामुळे, कारण की याच्यामध्ये गूळ आहे, चिंचेचा पल्प आहे। तर तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही घालू शकता। तर अशा प्रकारे आता लिंबूही पिळूया। चटपटीत लागण्यासाठी आपल्याला लिंबू घालायचा आहे। तर आता आपण शेवटी कोथिंबीर घालूया। तर भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला इथे वापरायची आहे। तर आता आपण ही भेळ मिक्स करूया। तर चिंचेचा कोळ तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अजूनही घालू शकता, पण पटकन जर खायची असेल तर चिंचेचा कोळ जास्त वापरून तुम्ही खाऊ शकता। जर थोड्या वेळाने जर भेळ ही खायची असेल तर तुम्ही जास्त चिंचेचा कोळ वापरू नका, जास्त चिंबक होईल भेळ, त्यामुळे तुम्ही बघूनच चिंचेचा कोळ वापरू शकता। तर बघू शकता आपली चटपटीत अशी भेळ तयार झालेली आहे। मस्त अशी चमचमीत दिवाळीमधील फराळातील उरलेला चिवडा असतो त्यापासून आज आपण भेळ बनवलेली आहे। तर आता आपण सर्विंग करूया प्लेटमध्ये। तर आता आपण या प्लेटमध्ये भेळ सर्व करूया। तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की या चिवड्यापासून काय करायचं, चिवडा खाऊन पण कंटाळा येतो। मग अशा प्रकारे तुम्ही ही भेळ चटपटीत ओली बनवू शकता किंवा ड्रायही बनवू शकता। फक्त आपण चिंचेचा कोळ जास्त इथे वापरायचं नाही। अशा प्रकारे आपली इथे चमचमीत आणि चटपटीत ओली भेळ तयार झाली आहे। तर असं लिंबूची फोड ठेवूया।
तुम्ही शेवही वापरू शकता, पण शेव ऑलरेडी चिवड्यामध्ये आहे त्यामुळे इथे मी शेव वापरलेली नाही. तर मस्त अशी आपली तयार झालेली आहे चटपटीत ओली भेळ. तर मस्त असली आपली चटपटीत दिवाळी फराळामध्ये उरलेल्या चिवड्यापासून ओली भेळ तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या जर घरी चिवडा उरला असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. खूप छान लागते ही भेळ. जर तुम्हाला ड्राय करायची असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ जास्त इथे वापरू नका. तर ओली भेळ बनवायची असेल तर चिंचेचा कोळ वापरून ही चटपटीत ओली भेळ बनवा. खूप छान आणि मस्त अशी चटपटीत तयार झालेली आहे भेळ. तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तर टेस्ट खूप छान झालेली आहे, अप्रतिम टेस्ट झालेली आहे, अप्रतिम चव झालेली आहे. वाटणारही नाही की उरलेल्या चिवड्यापासून भेळ बनवलेली आहे. खूप मस्त झालेली आहे. तर आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.